नमस्कार. कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. कवितेचं नाव आहे साखळदंड. जीवन म्हणजे अथांग सागराच्या लाटा, सतत किनारा शोधणाऱ्या असंख्य वाटा. जीवन म्हणजे अथांग सागराच्या लाटा, सतत किनारा शोधणाऱ्या असंख्य वाटा. हीच ती वादळापूर्वीची शांतता खोटी, हीच ती वादळापूर्वीची शांतता खोटी. वेळीच घट्ट आवळा साखळदंड, साखळदंड. नाला ओढ्यात ओढा नदीत, नाला ओढ्यात ओढा नदीत. नदी सागरात जसं लहानपण, तरुणपण आणि म्हातारपण. पाऊल जपून टाकावं, हातामध्ये धरलेलं बोट तसंच घट्ट आवळून धरावं, अगदी आयुष्यभर आपल्या मुठीत. लहानपण, तरुणपण आणि म्हातारपण. पाऊल जपून टाकावं, हातामध्ये धरलेलं बोट तसंच घट्ट आवळून धरावं, अगदी आयुष्यभर आपल्या मुठीत. कधीच मोठं होऊ नये, कधीच मोठं होऊ नये असं वाटतं त्या लेकराला पाहून. असंच बालपण बांधून ठेवावं, पण संपून जाते ही वाट. असंच बालपण बांधून ठेवावं, पण संपून जाते ही वाट. हातामध्ये घट्ट धरलेलं बोट हळूहळू सुटू लागतं, हातामध्ये घट्ट धरलेलं बोट हळूहळू सुटू लागतं. मग मात्र तरुणपणाचं वादळ मनाचं पाखरू होऊन निष्पाप मनावर एकतर्फी ओरखडे ओढू लागतं. मग मात्र तरुणपणाचं वादळ मनाचं पाखरू होऊन निष्पाप मनावर एकतर्फी ओरखडे ओढू लागतं. स्थिर नसतात त्याचे पंख आणि ओरखडे ओढणारे मन, स्थिर नसतात त्याचे पंख आणि ओरखडे ओढणारे मन. असंख्य मारू लागते घिरट्या. जीवन कळू लागतं, चांगलं काय वाईट काय याची जाणीव असायला हवी. जीवन कळू लागतं, चांगलं काय वाईट काय याची जाणीव असायला हवी. मायेनं फुंकर घालणारी मायेची माणसं असायला हवी, मायेनं फुंकर घालणारी मायेची माणसं असायला हवी. फुलणाऱ्या कळीला कधीच खोडायचं नसतं, फुलणाऱ्या कळीला कधीच खोडायचं नसतं. त्याचे फूल तर होऊ दे मग सुगंध किती दाट, त्याचे फूल तर होऊ दे मग सुगंध किती दाट. उधळले रंग आयुष्याचे उरला नाही एकही, जसा जगलो तसाच भोगतोय नाही उरला गंधही. उधळले रंग आयुष्याचे उरला नाही एकही, जसा जगलो तसाच भोगतोय नाही उरला गंधही. आता सरलं आयुष्य, आता सरलं आयुष्य, नजरेत नाही राहिला भास. आता सरलं आयुष्य, नजरेत नाही राहिला भास. दर्दी डोळ्याच्या खोबणीत डबडबला नाही टिपूस, दर्दी डोळ्यांच्या खोबणीत डबडबला नाही टिपूस. चालायची होती शेवटची वाट, चालायची होती शेवटची वाट. अंघोळीच्या पाण्याने भिजलाच नाही पाट, अंघोळीच्या पाण्याने भिजलाच नाही पाट. धन्यवाद.